अब खबर जुनोना से। जुनोना में एक निलंबित वनरक्षक ने आत्महत्या की। परिजनों ने आत्महत्या के कारणों की जांच कर संबंधितों पर कार्रवाई करने की मांग की। जुनोना में बीते दिनों एक निलंबित वनरक्षक द्वारा आत्महत्या किए जाने से हर तरफ हड़कंप मच गया है। वहीं संबंध में वनरक्षक के पिता ने बल्लारशाह पुलिस स्टेशन में शिकायत दर्ज की है कि उसके बेटे ने उन्हें फोन पर रोते हुए कहा था कि अधिकारी उसे परेशान कर रहे हैं तथा उसे पुनः नौकरी पर बहाल करने के लिए पैसों की मांग कर रहे हैं। वहीं इस संबंध में एक संगठन ने कहा है कि इस पूरे प्रकरण की जांच हो तथा संबंधितों पर कार्रवाई की जाए। गणेश झुंबाडे जे मृत पावलेले आहे त्यांनी सुसाइड केला आहे। सुसाइड अटेम्प्ट करण्यासाठी जे पण दोषी लोक आहेत जे त्याला कारणीभूत आहे त्याच्या डेथला त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही व्हायला पाहिजे। त्यांनी त्यांच्या सुसाइड नोटमध्ये ज्यांचे नावाचा उल्लेख केलेला आहे त्यांच्यावर आजच्या आज निलंबनाचे आदेश व्हायलाच पाहिजे अशी आमच्या संघटनेतर्फे आमची मागणी आहे। मी जो काही गुन्हा केला असेल त्यांच्यावर त्यासाठी त्यांना निलंबित केलं आहे। निलंबन कालावधी हा 3 महिन्याचा असतो GRI गव्हर्नमेंटचा आणि त्याला 17 महिने या कार्यालयाकडून सतत मानसिक त्रास होत होता। 17 महिने तो सस्पेंड होता त्याच्यामुळे त्याची मानसिकता खराब झाली। त्याला त्याच्या अपसेंट्या लावल्या गेल्या त्याच्यामुळे त्याचा पगार पाणी होत नव्हता त्याची उदरनिर्वाहाची आपत आली त्याच्यामुळे त्यांनी मानसिक ताण घेऊन हे सुसाईड अटेम्प्ट केलेलं आहे। आणि याच्यासाठी कारणीभूत हे अधिकारी आहेत जे चौकशी अधिकारी आहे त्यांच्यावर तातडीने कारवाई व्हायला पाहिजे अशी आमच्या संघटनेतर्फे मागणी आहे। वन विभाग के अधिकारी द्वारा इस आत्महत्या के संबंध में वन विभाग की ओर से जानकारी दी गई। हे चंद्रपूर प्रदेशातील वनरक्षक श्री गणेश झुंबाडे हे काल त्यांचे काही दुर्दैवी पार्श्वभूमीच्या आधारे त्यांच्याकडून त्यांनी देहत्याग केलेला आहे, आत्महत्या केलेली आहे आणि त्याबाबत त्याची कारणमीमांसा वगैरे काय जी काय आहे ती भविष्यामध्ये आपल्या लक्षात येईल। परंतु अशा ज्या काही घटना झालेल्या आहेत होत आहेत तर हे यापासून कर्मचाऱ्यांनी नेहमी परावृत्त राहावे असेच एक यंत्रणा म्हणून किंवा वरिष्ठ अधिकारी म्हणून आमचे प्रयत्न असतात। आणि ही जी घटना झालेली आहे ही अत्यंत दुर्दैवी आहे। त्यांचे वडील आणि आप्तेष्ट आत्ताच थोड्या वेळापूर्वी मला भेटलेले आहेत त्यांच्या शंकाचंही मी निरसन केलेलं आहे आणि यामध्ये जे काय चौकशीचा भाग आहे तो शक्य तितक्या लवकर आपण पूर्ण करणार आहोत। आणि ही बाब माझ्या कर्मचाऱ्यांनीही माझ्या निदर्शनास आणलेली आहे तर त्या अनुषंगाने सुद्धा आणि भविष्यात अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचे कर्मचाऱ्यांच्या डोक्यात हा विचार येणार नाही किंवा तशी काही परिस्थिती किमान FDCM ऑर्गनायझेशनकडून तरी निर्माण होणार नाही असं मी आपल्याला आश्वासित करतो।